राधे कृष्ण. चला तर बनवूया आपण डाळ घातलेली मेथीची भाजी, जी मुलं देखील आवडीने खातात. त्यासाठी मी मेथीची भाजी स्वच्छ निवडून धुवून घेतली. त्यानंतर एका कढईमध्ये तेल गरम करून त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा व मिरची टाकून ते परतून घेतले. त्यानंतर 8 ते 10 लसूण पाकळ्या घेऊन त्या देखील खलबत्त्यामध्ये ठेचून घेतल्यावर ते तेलामध्ये परतून घेतल्या. लसूण चांगला परतल्यानंतर धुवून घेतलेली भाजी टाकायची व त्यामध्ये धुवून घेतलेली मसूरची डाळ टाकायची. तुम्ही कोणत्याही प्रकारची डाळ भाजीमध्ये घालू शकता. त्यानंतर भाजी परतून घेऊन चवीपुरतं मीठ टाकून एक 5 ते 7 मिनिटं भाजी फक्त मंद गॅसवर शिजवून घेतली. तयार झाली आपली झणझणीत आणि मुलांना आवडतील अशी डाळ घातलेली मेथीची भाजी. नक्कीच तुम्ही ट्राय करून बघा.